भाजपचे युवा नेते जे विचार करत आहेत त्यांना भाजपमध्ये घेताना तुम्ही राणे साहेबांना विश्वासात घेतलं नाही असा एक आरोप होतोय, काय सांगतो? नाही नाही, असं काही नाही खरं आहे आहे. या आरोपामध्ये काही हे नाही, तथ्य नाही. सावंत साहेब मला तुम्ही म्हटलं की राणे साहेब विशाल परब यांना विश्वासात घेऊन तथ्य नाही म्हटलं, मग राणे साहेबांना विश्वासात घेतलं होतं का विशाल परबना पक्षात घेताना? कोणाला? विशाल परब यांना पक्षात घेताना राणे साहेबांना विश्वासात नाही घेतलं नाही, होतं का? विषय विशाल परब हे भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे उपाध्यक्ष होते राज्याचे. त्यामुळे त्यांचं निलंबन राज्य पातळीवरून झालं. त्यामुळे राज्याच्या नेत्यांनी काहीतरी विचार करून त्यांचं निलंबन रद्द केलं. पक्षात घेण्याचा विषय नाही, निलंबन रद्द करण्याचा विषय होता. तो प्रदेश पातळीवरचा विषय आहे, त्यांनी निलंबन केलेलं. पण अशा वेळेला विश्वासात घेतलं होतं का राणे आणि ते आता वरती कमिटीला म्हणजे वरत्यांनी काही ठरवलं बोलले वगैरे तर त्याला काय मला माहिती नाही. तुम्हाला जिल्हा युती तुटण्याचं तेच कारण आहे का? म्हणजे युती तुटण्याचं ते एक कारण आहे का? नाही नाही, असं काही नाही.